आनंदी जीवनाचा मार्ग हे पुस्तक फिडिओच्या माध्यमामधून आपणापुढे ठेवत आहे. या पुस्तकाची छोटी छोटी प्रकरणे ऐकण्याचा अवश्य आनंद घ्या. हे पुस्तक जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक टप्प्यावर आपण आनंदी व यशस्वी कसे बनू शकतो याबद्दल माहिती प्रदान करते. या पुस्तकामधील प्रकरण 2 स्वतःला ओळखा याचे वाचन करत आहे. मानवी जीवन सुखदुःखाने भरले आहे. जीवनात यश अपयशाला सामोरे जावे लागते. अनेक चढ उतारांना सामोरे जावे लागते. या सर्व अनुभवामधूनच जीवनरूपी वाटेवरून वाटचाल करत राहावे लागते. हे जीवन जगत असताना आपण सर्व जगाचा विचार करतो, अनेक लोकांचे निरीक्षण करतो व त्यांच्याबद्दल आपले मत बनवतो. काही वेळा त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या खास लोकांच्या बद्दल हा असा आहे, तो तसा आहे, हे मला माहीत आहे, असं बरंच बोलत असतो. इतरांना ओळखत असताना स्वतःला ओळखायला मात्र आपण विसरतो. आपण कधी स्वतःला प्रश्न विचारतो का? मी कोण आहे? माझा जन्म कशासाठी झाला आहे? माझ्यात काय आहे आणि काय नाही? मला काय करायचे आहे? मला हे करणे शक्य आहे की नाही? मला वाटते काही अपवाद सोडता असे प्रश्न व्यक्ती स्वतःला विचारत नाही. स्वतःचा शोध घेणे जीवनात खूप महत्त्वाचे आहे. जर आपण स्वतःला ओळखलं नाही, स्वतःचा शोध घेतला नाही, तर त्या कस्तुरी मृगासारखे दुःखी जीवन जगावे लागते. तुम्हाला प्रश्न पडला असेल, कस्तुरी मृग दुःखी का असतो? तुझं आहे तुझं पाशी का वनवन भटकशी या उक्तीप्रमाणे कस्तुरी मृगाच्या बेंबीत सुगंधी कस्तुरी असते आणि हा कस्तुरी मृग त्या सुगंधाच्या शोधात रानावनामधून भटकंती करत राहतो व तो सुगंधी पदार्थ मिळत नाही म्हणून दुःखी होतो. बऱ्याच लोकांचेही या कस्तुरी मृगासारखेच होते. ते स्वतःला कधीच ओळखत नाहीत म्हणून दुःखी बनतात. मग असा प्रश्न निर्माण होतो की स्वतःला ओळखणे शक्य आहे का? याचे उत्तर असे आहे की ते इतके सोपे नाही व त्याचप्रमाणे खूप कठीणही नाही. बऱ्याच लोकांना स्वतःला ओळखणे म्हणजे काय हेही माहीत नसते. बरेच लोक स्वतःला ओळखणे म्हणजे मी पुरुष आहे, मी स्त्री आहे, मी सुंदर आहे, मी लट आहे, मी शेतकरी आहे, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे, मी शिक्षक आहे, मी इंजिनियर आहे, असे त्यांचे विचार असतात. हे तुमचे बाह्यांग असते. हे तुम्हालाच काय इतरांनाही दिसते व माहीत असते. वास्तवामध्ये तुम्ही स्वतः यापेक्षा हजारो पटीने वेगळे असता. तुम्हाला स्वतःला तुमच्यात हजारो पटीने असणाऱ्या क्षमता, गुण व कौशल्य यांना ओळखायला, शोधायला शिकले पाहिजे. तुम्ही तुमच्यात असणाऱ्या केवळ 25% ऊर्जेचा व क्षमतेचा वापर करत असता. राहिलेल्या 75% ऊर्जेचा व क्षमतेचे काय? जर 25% ऊर्जेने तुम्ही एवढे कार्य करता, मग राहिलेल्या 75% ऊर्जेचा योग्य क्षमता व कौशल्ये वापरून वापर केलात तर किती प्रचंड कार्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल याचा विचार करा व त्याप्रमाणे परिवर्तन करा. स्वतःला ओळखणे म्हणजे काय? स्वतः अंतर्मुख होऊन स्वतःमध्ये असलेल्या चांगल्या व वाईट गुणांचा, क्षमतांचा व कौशल्यांचा शोध घेणे. त्याचप्रमाणे आपल्यात असलेल्या वाईट गुणांना तांदळामधील खड्याप्रमाणे वेचून बाजूला काढणे होय. आपल्यात असलेले गुण, क्षमता व कौशल्य यांचा योग्य प्रकारे वापर करणे व आनंदी जीवन जगणे याला स्वतःला ओळखणे म्हणतात. जर आपण स्वतःला ओळखले नाही तर त्या शर्यतीमधील सशासारखी आपली गत झाल्याशिवाय राहणार नाही. सशामध्ये वेगात धावण्याचा गुण होता, त्याच्यामध्ये बरेच अंतर धावण्याची क्षमताही होती, पण या दोन्ही बाबींचा योग्य वापर करण्याचे योग्य कौशल्य त्याला दाखवता आले नाही. जर स्वीकारलेल्या कार्यात कार्य करत राहण्याचे सातत्य कौशल्य त्याने दाखविले असते तर तो विजयी झाला असता. पण त्याला कार्यात सातत्य राखता आले नाही म्हणून पराभूत व्हावे लागले. कासव विजयी झाले कारण त्याने त्याच्यात असणाऱ्या चिकाटी या गुणाचा व कठोर परिश्रम करण्याच्या क्षमतेचा वापर केला व त्याच्या जोडीला कार्यातील सातत्य हे कौशल्य वापरले. यावरून स्पष्ट होते की कासवाने आपल्यात उपलब्ध असणाऱ्या तिन्ही बाबी ओळखून त्यांचा योग्य वापर करून अशक्यप्राय गोष्ट शक्य करून दाखविली. सर्वांना परिचित असलेले महाभारतामधील एक उदाहरण लक्षात घ्या. एकलव्य गुरु द्रोणाचार्यांच्याकडे धनुर्विद्या शिकण्यासाठी जातो. द्रोणाचार्यांनी त्याला धनुर्विद्या शिकवण्यास नकार दिला. एकलव्याला वाईट वाटले, पण तो हताश झाला नाही. त्याने धनुर्विद्या स्वतःच शिकण्याचा निर्णय घेतला.
तो एका जंगलात गेला. गुरु द्रोणाचार्यांची मूर्ती बनवली. त्या मूर्तीसमोर बसून त्याने स्वतःमध्ये असलेले बलस्थाने म्हणजेच गुण, क्षमता व कौशल्य यांचा शोध घेतला. त्याने स्वतःला पूर्णपणे ओळखून आपल्यात असलेले गुण, क्षमता व कौशल्य विकसित करून धनुर्विद्या शिकण्यास सुरुवात केली. ही विद्या शिकण्यासाठी त्याने प्रबळ इच्छाशक्ती, आत्मविश्वास व चिकाटी हे गुण निवडले. त्याचप्रमाणे स्वची जाणीव, समन्वय व संतुलन या क्षमतांची निवड करून सर्जनशील विचार व समस्या निराकरण या कौशल्यांचा वापर करून धनुर्विद्या प्राप्त केली. गुरु द्रोणाचार्य यांचा शिष्य अर्जुन याच्यापेक्षाही श्रेष्ठ व गुरु द्रोणाचार्य यांच्या भात्यात असणाऱ्या सर्व धनुर्विद्येत तो पारंगत झाला. एकलव्याचे धनुर्विद्येमधील कौशल्य पाहून गुरु द्रोणाचार्यही अचंबित झाले. सध्या परिस्थितीतील काही उदाहरणे पाहू. आघाडीची बॅडमिंटनपटू पी.व्ही. सिंधूचे आई वडील दोघेही उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू होते. सिंधूलाही लहानपणापासूनच खेळाची आवड होती. तिने पुढेला गोपीचंद यांचा बॅडमिंटन खेळ पाहिला. त्यांच्या खेळाने ती प्रभावित झाली. वयाच्या 8व्याच वर्षी तिने स्वतःत काय लपलंय याचा शोध घेतला. बॅडमिंटन ही आपली आवड आहे या स्वची तिला जाणीव झाली. तिने आपल्यात निर्माण झालेल्या प्रबळ इच्छाशक्तीच्या मदतीने आत्मविश्वास वाढवून आपल्यात असलेल्या संयम, चिकाटी, नम्रता, सर्जनशीलता, कार्यातील सातत्य व समन्वय, समस्या निराकरण इत्यादी गुण, क्षमता व कौशल्यांचा योग्य वापर करायला सुरुवात केली. हळूहळू तिने राज्य पातळीवरील, देश पातळीवरील स्पर्धा गाजवायला सुरुवात करून अनेक पदके आपल्या नावावर केली. तिने आंतरराष्ट्रीय पातळीवर कोरिया ओपन सुपर सिरीज, चीन ओपन सिरीज, जपान ओपन सिरीज, मलेशिया ओपन सिरीज, मकाऊ ओपन सिरीज इत्यादी ठिकाणीही आपल्या खेळाची जादू दाखवून कांस्य, सिल्वर व सुवर्ण पदके जिंकली. सन 2016 मध्ये रिओ ऑलिम्पिक मध्ये सिल्वर मेडल जिंकले. सन 2020 मध्ये टोकियो ऑलिम्पिक मध्ये कांस्य पदक आपल्या नावे केले. अशी कामगिरी करणारी देशातील ती पहिली खेळाडू बनली. हे सर्व केवळ तिने स्वतःचा शोध घेतला म्हणूनच तिला शक्य झाले. सचिन तेंडुलकर, ज्याला आपण क्रिकेटचा देव म्हणतो, त्याने वयाच्या 4-5व्या वर्षापासूनच क्रिकेट खेळायला सुरुवात केली. वयाच्या 8व्या वर्षापासूनच त्याने आपल्यात असलेली बलस्थाने शोधली व त्याला खऱ्या अर्थाने स्वची जाणीव झाली. प्रबळ इच्छाशक्ती व प्रचंड आत्मविश्वास यांच्या जोरावर हायस्कूलमधील आपला मित्र विनोद कांबळी याच्या समवेत हॅरीशील्ड क्रिकेट स्पर्धेत 764 धावांची भागीदारी रचली. वयाच्या 12व्या वर्षापासून रमाकांत अचरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिकेटचे बारकावे शिकण्यास सुरुवात केली. त्याचप्रमाणे स्वतःमध्ये असलेली सर्जनशीलता, चिकाटी, नम्रता, दृढ निश्चय, समस्या निराकरण, कार्यातील सातत्य व समन्वय, संयम इत्यादी गुण, क्षमता व कौशल्य यांचा विकास करून क्रिकेट खेळात यांचा वापर करावयास सुरुवात केली. वयाच्या 15व्या वर्षी मुंबई क्रिकेट संघात स्थान मिळवले. अवघ्या एका वर्षात म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळवून पाकिस्तान विरुद्ध आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीला सुरुवात केली. क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये त्याने धावांचा डोंगर उभा केला आहे. आज संपूर्ण जगामध्ये तो क्रिकेटचा आदर्श आहे. हे केवळ स्वतःमध्ये उपलब्ध असलेल्या ऊर्जेचा योग्य क्षमता व कौशल्य यांच्या मदतीने भरपूर वापर केल्यामुळेच शक्य झाले. एकदा का तुम्ही स्वतःचा शोध घेऊन स्वतःला ओळखालात तर तुमच्यात सकारात्मक दृष्टी व विचार तयार होतील. कोणतेही आव्हान स्वीकारण्याची मनाची तयारी होईल. विशाल व दिलदार वृत्ती तयार होईल. तुमच्यामधील नैराश्य नाहीसे होईल व तुम्ही आशावादी बनाल. जितक्या लवकर तुम्ही स्वतःला ओळखाल तितक्या लवकर तुमचे कर्तृत्व बहरायला सुरुवात होईल. काही व्यक्ती वयाच्या 8व्या-9व्या वर्षापासूनच स्वतःला ओळखायला सुरुवात करतात व जीवनात उतुंग भरारी घेतात. काही व्यक्ती जीवनाच्या निम्म्या टप्प्यावर स्वतःला ओळखतात व यशस्वी होतात. काही व्यक्ती स्वतःला शेवटपर्यंत ओळखू शकत नाहीत, त्यामुळे जीवनभर यश त्यांना हुलकावणी देत राहते. स्वतःला ओळखून यशस्वी होता येते हे नक्की आहे, पण आनंदी होता येईलच असे नाही.
आनंद आणि यश एकत्र खूप काळ राहणे अवघड असते. जी व्यक्ती स्वतःला ओळखते व कोठून सुरुवात करून कोठे थांबायचे हे जाणते, ती व्यक्ती जीवनात आनंदी व यशस्वी होते. मग ती व्यक्ती एक साधा मजूर सुद्धा असू शकते. यश हे कधीही पैशाच्या स्वरूपात मोजू नये. जर तुम्ही पैशाच्या स्वरूपात यश मोजू लागलात तर आनंदी होण्याऐवजी दुःखी बनाल. यशस्वी जीवनाकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. यशस्वी झालात पण हव्यासी बनलात तर आनंद मिळत नाही. यशस्वी झालात व तृप्त बनलात तर आनंद आपोआप आपल्यामध्ये संचारतो व आपण आनंदी जीवनाचा नेहमीच आनंद घेण्यात यशस्वी होऊ शकतो. म्हणूनच म्हटले जाते, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. जो स्वतःला जिंकतो तो जग जिंकू शकतो. स्वतःला ओळखा, स्वतःला जिंका, हीच आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. या गुरुकिल्लीचा उपयोग करून जीवनामधील प्रत्येक टप्प्यावर म्हणजे पौगंडावस्था, तारुण्य, शैक्षणिक जीवन, व्यावसायिक जीवन, वैवाहिक जीवन, सामाजिक जीवन यशस्वी व आनंदी घडवता येते. आपण या गोष्टींचा अवलंब केलात तर आपले जीवन एक आनंदाची फुलबाग बनवण्यात यशस्वी व्हाल. माझा व्हिडिओ ऐकलात याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले मित्र पाहुणे यांनाही पाठवा. पुन्हा एकदा मी आपले आभार मानतो व आपली रजा घेतो.